मैत्रिणींनो, श्रोते हो, नमस्कार. वनिता विश्व या कार्यक्रमात मी हेमा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपली मैत्रीण वैजयंती गहुकार या योग शिक्षिका आहेत आणि उत्तम कवयित्री देखील आहेत. चला तर त्यांच्या स्वरचित कवितांचा आनंद घेऊया. नमस्कार, मी सौ वैजयंती विकास गहुकर, योग शिक्षिका, कवयित्री. माझी एक स्वरचित कविता मी आज आपल्यासमोर सादर करते. या कवितेबद्दल सांगायचं झालं तर आपल्या आईचे आपल्यावर कितीतरी ऋण असते, ते आपण काहीही केलं तरी फेडू शकत नाही. यावरच मी ही कविता सादर केलेली आहे. कसे फेडू ऋण तुझे आई, कवितेचं शीर्षक आहे. कविता सादर करते. कसे फेडावे ऋण तुझे आई, दिलीस ममता भरभरून. कसे फेडावे ऋण तुझे आई, दिलीस ममता भरभरून. तुझ्या पोटी जन्म आमचा, झालो आम्ही भाग्यवान. तुझ्या पोटी जन्म आमचा, झालो आम्ही भाग्यवान. दिसले जग हे सुंदर तुझ्या उदरातुनी. दिसले जग हे सुंदर तुझ्या उदरातुनी. वाहिल्या धारा तुझ्या त्या कोमल नयनातुनी. वाहिल्या धारा तुझ्या त्या कोमल नयनातुनी. तुझ्या प्रेमाची भरपाई किती करावी आणि कशी आई. तुझ्या प्रेमाची भरपाई किती करावी आणि कशी आई. लेकरावर तुझे ऋण अपार, होऊ शकत नाही आम्ही उतराई. लेकरांवर तुझे ऋण अपार, होऊ शकत नाही आम्ही उतराई. गोळा ओल्या मातीचा दिला त्याला आकार. गोळा ओल्या मातीचा दिला त्याला आकार. घडवून संस्कारी ही काया, स्वप्न केले साकार. घडवून संस्कारी ही काया, स्वप्न केले साकार. स्वप्न केले साकार. सारा शब्दांचा हा खेळ. कवी जेव्हा आपल्या कविता करतो तो वेगवेगळ्या शब्दांना पूर्ण एकत्र गुंफून आपली कविता तयार करतो किंवा लेखन करतो, तर त्याच्या मनात ह्या वेगवेगळ्या शब्दांचा हा खेळ चालत असतो. यावरच ही माझी कविता मी सादर करते. मनात खेळ चालतो वेगवेगळ्या भावनांचा. मनात खेळ चालतो वेगवेगळ्या भावनांचा. कवी रचतो कविता भंडार त्यात शब्दांचा. कवी रचतो कविता भंडार त्यात शब्दांचा. शब्दात काही मांडले, काही शब्दाविन कळले. काही शब्दात मांडले, काही शब्दाविन कळले. शब्द शब्दात गुंफुनी मी शब्दावर भाळले. शब्द शब्दात गुंफुनी मी शब्दावर भाळले. दोन शब्दांचे प्रेम, तीन शब्दांचा विरह. दोन शब्दांचे प्रेम, तीन शब्दांचा विरह. हा खेळ सारा शब्दांचा, मनात याचा संग्रह. हा खेळ सारा शब्दांचा, मनात याचा संग्रह. नयनात उतरुनी शब्दांनी शब्दावर केली मात. नयनात उतरुनी शब्दांनी शब्दावर केली मात. शब्द संपले जेव्हा वाहती झाली अश्रूंची वाट. शब्द संपले जेव्हा वाहती झाली अश्रूंची वाट. सारा खेळ शब्दांचा, अर्थ त्यात जीवनाचा. सारा खेळ शब्दांचा, अर्थ त्यात जीवनाचा. दडून बसले हृदयात, ठाव त्यात कवी मनाचा. दडून बसले हृदयात, ठाव त्यात कवी मनाचा. ठाव त्यात कवी मनाचा. हा सगळा शब्दांचा खेळ मी या कवितेत आपल्या पूर्णपणे मांडलेला आहे. तर अशी ही माझी कविता आहे, सारा शब्दांचा हा खेळ. माझी कविता मी सादर करते. पुढली कविता आहे माझी आठवणी मनातल्या. हे एक अष्टाक्षरी काव्यलेखन आहे. आपल्या मनात ज्या साचलेल्या ज्या आठवणी असतात त्या कधी ना कधी आपल्याला आठवतात आणि त्या आठवणी आपण आपल्या मनात आणतो किंवा त्या कागदावर लिहिण्याचा प्रयत्न करतो.
तर कवी किंवा लेखक हा आपल्या शब्दातून किंवा आपल्या लेखणीतून तो मांडण्याचा प्रयत्न करतो. तर मी आपल्या आठवणी मनातल्या ह्या कवितेतून इथे आपल्या ह्या कवितेत मांडलेला आहे. पहाटेचा गार वारा गोड गुलाबी गारवा, पहाटेचा गार वारा गोड गुलाबी गारवा, वाऱ्यासंगे तो फिरतो जणू नभात पारवा, वाऱ्यासंगे तो फिरतो जणू नभात पारवा. कधी होऊन फिरतो उन्हाळ बेधुंद वारा, कधी होऊन फिरतो उन्हाळ बेधुंद वारा, सावली होऊन तुरे खेळतो हा खेळ सारा, सावली होऊन तुरे खेळतो हा खेळ सारा. प्रीतीचा बग गारवा हा काळ झाला छेडते, प्रीतीचा बग गारवा हा काळ झाला छेडते, आठवणी तुझ्या साऱ्या स्मरणात माझ्या येते, आठवणी तुझ्या साऱ्या स्मरणात माझ्या येते. मनमोहक रूपाला पाहुनी जीव भाळला, मनमोहक रूपाला पाहुनी जीव भाळला, कृष्णमेघ हा सावळा चोहीकडे तो दाटला, कृष्णमेघ हा सावळा चोहीकडे तो दाटला, चोहीकडे तो दाटला. धन्यवाद. माझी समोरची कविता आहे. शीर्षक आहे आठवते का तुला. आठवते का तुला ह्या कवितेत मी आपल्या या कवितेमध्ये न कळत कळत जे निष्ठून गेलेले प्रेमाचे काही क्षण आहे ते याच्यामध्ये मी मांडलेले आहे. आपले जेव्हा स्वप्न पूर्ण होत नाही किंवा डोळ्यात ते स्वप्न आपल्या राहते तेव्हा ते आपल्या शब्दरूपी कवितेतून ते बाहेर पडते. तर असे जे विषय आपल्याला येतात त्यावर अनेक कविता रचल्या जातात. त्यावरच ही एक कविता आहे. आठवते का तुला. आठवते का तुला झुकलेल्या त्या माझ्या नजरा, आठवते का तुला झुकलेल्या त्या माझ्या नजरा, हवा हवासा तो तुझा स्पर्श प्रेमाचा सुखावणारा, आठवते का तुला झुकलेल्या त्या माझ्या नजरा, हवा हवासा तो तुझा स्पर्श प्रेमाचा सुखावणारा. तू माझ्यात मी तुझ्यात हरवण्याचे स्वप्न पाहिले, तू माझ्यात मी तुझ्यात हरवण्याचे स्वप्न पाहिले, कळत न कळत निष्ठून प्रेमाचे विहंग आकाशी उडाले, न कळत निष्ठून प्रेमाचे विहंग आकाशी उडाले. डोळ्यात तुझ्या पाहताना शब्द सरिता स्तब्ध होते, डोळ्यात तुझ्या पाहताना शब्द सरिता स्तब्ध होते, हळूच तो तुझा स्पर्श होता गोड हसू गालावर खुलते, हळूच तो तुझा स्पर्श होता गोड हसू गालावर खुलते. सजवलेल्या स्वप्नांचा क्षण आठवतो का तुला, सजवलेल्या स्वप्नांचा क्षण आठवतो का तुला, तुझे ते प्रेम शब्द आज फिरून आठवते बघ मला, तुझे ते प्रेम शब्द आज फिरून आठवते बघ मला, फिरून आठवते बघ मला. धन्यवाद. माझी समोरची कविता आहे. शीर्षक आहे हाक तुला देताना. मनात युद्ध चालते अधुऱ्या स्वप्नांना पाहताना, मनात युद्ध चालते अधुऱ्या स्वप्नांना पाहताना, दुःखाच्या त्या हिंदोळ्यावर एकटीच चालताना, दुःखाच्या त्या हिंदोळ्यावर एकटीच चालताना, आठवणी तुझ्या त्या एकांतात स्मरताना, आठवणी तुझ्या त्या एकांतात स्मरताना, भावनांचा बांध फुटतो डोळ्यातील पाणी टिपताना, भावनांचा बांध फुटतो डोळ्यातील पाणी टिपताना, श्वासात श्वास कोंडला गीत तुझे गाताना, श्वासात श्वास कोंडला गीत तुझे गाताना, हृदय माझे गहिवरले हाक तुला देताना, हृदय माझे गहिवरले हाक तुला देताना, यातना होते जीवाला कायमच विसरताना, यातना होते जीवाला कायमच विसरताना, सावरले मी स्वतःला तुला सोडून जाताना, सावरले मी स्वतःला तुला सोडून जाताना,
कल्पनाच करत बसली तू कुठेही नसताना. कल्पनाच करीत बसली तू कुठेही नसताना. विसरले मी स्वतःला हाक तुला देताना. विसरले मी स्वतःला हाक तुला देताना. हाक तुला देताना. माझी समोरची कविता आहे. शीर्षक आहे मृदगंध. हे अष्टाक्षरी काव्यरेखन आहे. जेव्हा पावसाची सर ही जमिनीवर पडते, वसुंधरे लावली चिंब करते, काळे मेघ येतात, तेव्हा जो हा पावसाचा पहिला थेंब जमिनीवर पडतो, तेव्हा जो सुगंध पसरला जातो, तो मृदगंध सगळ्यांना हवा हवासा वाटतो. तर यावरच ही कविता आहे. काळे भोर मेघ येता धरणी झाली बेधुंद. काळे भोर मेघ येता धरणी झाली बेधुंद. पहिल्या या पावसात पसरला मृदगंध. पहिल्या या पावसात प्रसरला मृदगंध. अंधारातला आसमंत अंतरंग मृदगंध. अंधारला आसमंत अंतरंग मृदगंध. माझ्या जीवाला भावला पावसाचा मृदगंध. माझ्या जीवाला भाळला पावसाचा मृदगंध. उन्हाने तापलेल्या या भूमीला करायला थंड. उन्हाने तापलेला या भूमीला करायला थंड. पडल्या पाऊस धारा पसरला मृदगंध. पडल्या पाऊस धारा पसरला मृदगंध. मातीला जेव्हा येतो सुवासिक हा सुगंध. मातीला जेव्हा येतो सुवासिक हा सुगंध. कविमन माझे होते रमुनी त्यात स्वच्छंद. कविमन माझे होते रमुनी त्यात स्वच्छंद. दळवळतो त्यात रे तुझ्या प्रीतीचा सुगंध. दळवळतो त्यात रे तुझ्या प्रीतीचा सुगंध. ओल्या झालेल्या मातीला आला बघ मृदगंध. ओल्या झालेल्या मातीला आला बघ मृदगंध. आला बघ मृदगंध. धन्यवाद. माझी समोरची कविता आहे. शीर्षक आहे प्रेमभंग. भुलली रूपाला त्याच्या होता राजा स्वप्नांचा. भुलली रूपाला त्याच्या होता राजा स्वप्नांचा. होईल मी राणी त्याची ध्यास माझ्या मनाचा. होईल मी राणी त्याची ध्यास माझ्या मनाचा. घेतल्या होत्या अनाभाका जीवनात सोबतीच्या. घेतल्या होत्या अनाभाका जीवनात सोबतीच्या. भंगले स्वप्न सारे पाऊस नैनात आसवांचा. भंगले स्वप्न सारे पाऊस नैनात आसवांचा. दुरुनी आता वारे ओसाड वाटा प्रेमाच्या. दुरुनी आता वाटे ओसाड वाटा प्रेमाच्या. थट्टा झाली जीवाची डाव मोडला प्रीतीचा. थट्टा झाली जीवाची डाव मोडला प्रीतीचा. झाली प्रेम दिवानी जपता माळ प्रीतीची. झाली प्रेम दिवानी जपता माळ प्रीतीची. मंदिरात आता प्रेमाच्या मूर्ती नाही कुणाची. मंदिरात आता प्रेमाच्या मूर्ती नाही कुणाची. मूर्ती नाही कुणाची. धन्यवाद. तर मैत्रिणींनो, कार्यक्रमाची वेळ आता संपत आलेली आहे. परत आपण भेटणार आहोतच पुढील वनिता विश्व या कार्यक्रमात. तोपर्यंत स्वतःची आणि परिवाराची काळजी घ्या. नमस्कार.